साधी बोली या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत, महाराष्ट्र राज्याबाहेरचे शॉर्ट्स देखील आहेत आणि खूप छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील माझ्या चॅनलला. तर नक्की एकदा भेट द्या कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला आणि चॅनलला जॉईन व्हा आणि लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करून लाईक देखील करा. तर लवकरात लवकर लाईव्हला जॉईन व्हा. हाय समू, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. स्वागत आहे माझ्या लाईव्ह. आज नया ट्रेंडिंग करेंगे. ओके, आज नया ट्रेंडिंग करेंगे. क्या करेंगे आज नया ट्रेंडिंग? थैंक यू सो मच फर्स्ट लाइक यू. थैंक यू समू. जेवलास का तू? मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. लवकरात लवकर लाईक करा मंडळी, लवकरात लवकर लाईक करा. समू बोलतोय चलो आज हमारी जो गाड़ी छूटने वाली है, आधा घंटे की डिलेंसी. ओके, आधे घंटे लेट है. हाय ओंकार, कसं आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. समू बोलतोय दीदी मैं समर्थ आहे. हां, पण ते समू बोललेस ते बरं वाटतं बोलायला. समर्थ. ओमकार दादा जेवलास का? ओमकार दादा म्हणते दिल ना दिया दिल ना लिया, दिल दिल ना दिया दिल ना दिया ले बेटा. ले बेटा. गिरीश का गाना सुनोगे क्या? गिरीश का गाना सुनोगे क्या? आज आपला इंग्लिश कॅलेंडर मधला शेवटचा दिवस आहे. उद्यापासून इयर बदलणार आहे. तर त्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. समर्थ बोलते तो एक काम करो समू बोलो. नहीं, अभी मैं समर्थ ही बोलूँगी. मंडळी, पटापटा लाईक करा. अरे मैंने गाना सुन सुन कर पक चुका हूँ क्रिश का. क्रिश का गाना सुनोगे क्या? मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करा. ओमकार दादा जेवलास का तू? नक्की सांग. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हाय मानसी, हॅलो. ओमकार परीत बोलते आपण डायरेक्ट पाडव्याला देणार. येस, आपण आपलं मराठी वर्ष पाडव्याला आहे आणि आपण पाडव्याला देणार. हे इंग्लिश वर्ष आहे, इंग्रजांचं वर्ष. 31 इंग्रज लोक मनवायचे पार्टी वगैरे आणि आता ते मराठी लोक हिंदू लोक मनवत आहेत. मानसी बोलते मानसी हिअर. हाय मानसी, लाईक डन, थँक्यू सो मच. काय करतेस तू? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. ओंकार बोलते 5 मिनिट हार्दिक ताई. 5 मिनिट हार्दिक ताई काय हे? मानसी बोलते काय नाही, जस्ट जेवली. अरे वा, जेवलात पण? आम्ही अजून नाही जेवलोय, जेवायचं आहे आमचं पण. दादा आले की जेवणार तुमचे दादा. राहुल नेवरेकर, कुठच्या तुम्ही? हाय राहुल दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली, पण सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. मी जम्मूवरून बोलते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. मानसी बोलते भरताना घिसना, बर्तन घिसना है. ओके, बर्तन घिसना है क्या? रहने दो, बाद में घिसो. सॉरी, 5 मिनिट हा ताई असं बोलायचं होतं. ओके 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 ओके. राहुल दादा बोलतायत रत्नागिरीतून बोलते. वा वा वा, कोकणातलेच आहात मग तुम्ही दादा. खूप छान कोकणकर.
प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा दादा, रोज लाईव्ह असतं. आणि माझ्या चॅनलला कोकणातले महाराष्ट्र राज्याबाहेरचे, म्हणजे सध्या मी जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील मी दाखवते. तसेच शॉर्ट्स देखील आहेत छान छान. नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि चॅनल आवडलं तर जॉईन करा आणि जॉईन केल्यावर बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा, जेणेकरून माझ्या लाईव्हच्या पण नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील दादा. मानसी ताई बोलतायत नंतर येते. ओके चालेल मानसी, कोई बात नाही, चलो. तर पटापटा लवकर सर्वांनी जॉईन व्हा चॅनलला. हाय स्नेहल ताई, कशा आहात तुम्ही? हाय, झालं का जेवण? स्नेहल ताई म्हणते लाईट डन. थँक्यू स्नेहल ताई, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. ओमकार दादा म्हणते खय असा गेला, खय असा गेला कोण? मानसी, मानसी भांडी घासूक गेला वाटतं. मानसी भांडी घासूक गेला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. स्नेहल ताई तुम्ही जेवलात का नक्की सांगा. प्लीज लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला जाऊन. आणि रोज लाईव्ह असतं दुपारचं, तर नक्की एकदा भेट द्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनल जॉईन करा, जेणेकरून, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. नाही अजून जेवण झालं, नाही अजून झालं जेवण. ओके, जेवला नाहीत का? आमचं पण नाही झालंय जेवण, म्हणजे जेवण बनलंय, जेवले नाहीये. स्नेहल ताई विचारते तुमचं झालं का जेवण? नाही ताई, जेवण बनवून झालं, जेवलो नाही आहोत. ओमकार दादा म्हणतायत मानसी तर विसरली. हा ओमकार, मला पण वाटते तुला मानसी विसरली. विलास सावंत, नमस्कार विलास दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला जॉईन होऊन, बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुकामध्ये. समर्थ बोलते आज का नया आविष्कार होने वाला है? अरे बाप रे, कौन सा आविष्कार होने वाला है समूह? प्लीज बताना हमें सबको. किशोर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. किशोर दादा म्हणते नमस्कार ताई, खूप दिवसांनी आली लाईव्ह शोवर. हो दादा, मी कोकणात गेलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आणि माझं माहेर सासर आहे तिथं, आणि भावाचं लग्न होतं, त्यामुळे मला त्या गडबडीत लाईव्ह घेता आलं नाही. नेटवर्क प्रॉब्लेम पण असतो, लाईव्ह अपलोड पण होत नाही, ब्लफरिंग होतं, त्यामुळे घ्यायला जमलं नाही. पण आता कंटिन्युअसली आपलं लाईव्ह चालणार आहे, तर नक्की एकदा रोज भेट द्या. विनायक दादा म्हणतात, आणि किशोर दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा. विनायक दादा म्हणते नमस्ते ताई साहेब. विनायक दादा स्वागत आहे माझ्या लाईव्हला. समर्थ बोलते विक्रमशिला एक्सप्रेस बगलपुर से आनंद विहार टर्मिनल तक जाने वाली है, ये आविष्कार मैं करने वाला हूँ. ओके, तुम टीटी हो क्या या लोगो पायलट हो? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि कमेंट करा छान छान. विनायक दादा जेवलात का तुम्ही? किशोर दादा तुम्ही पण जेवलात का? समर्थ बोलते मैंने रियल में लोगो पायलट हूँ रेलवे का. ओके, रियल में लोगो पायलट हो. मुझे लगा कि गेम खेलते हो लोगो पायलट वाला, कुछ समझ में नहीं आता. तू खरंच लोगो पायलट आहेस का रेल्वेचा? लय भारी. मग म्हणजे लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला जाऊन, आणि छान गप्पा मारा. बोलतोय हा, तुमचं झालं का जेवण? विनायक दादा विचारतायत. हो दादा, जेवण बनवून झालंय, जेवलो नाही आहोत. गणागर्थ म्हणतायत हो. गणागर्थ तुम्ही काय हो म्हणताय?
स्वागत आहे तुमचं दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. समर्थ बोलते, स्वामी समर्थांच्या कृपेने आम्ही ट्रेन बी चालवतो दीदी. ओके दादा, ओके. मला माहिती नव्हतं, मला वाटलं की गेममधलं तू काय बोलतोस का. तर नक्की नक्की खूप बरं वाटलं ऐकून. लोगो पायलट आहे आमचा समर्थ दादा. मंडळी लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. दादा गणारगर दादा बोलताय, धाराशिववरून बोलताय का दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला तुम्ही भेट दिलात, लाईव्हला भेट दिलात. प्लीज चॅनलला पण भेट द्या आणि व्हिडिओज पहा. आवडले तर नक्की चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मीनू सिंह, हाय मीनू ताई, मीनू दीदी, कहाँ से हो आप. बहुत खूब, क्या बहुत खूब क्या बहुत खूब मीनू दीदी. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, बेल आइकन पर क्लिक करना. मैं महाराष्ट्र से हूँ. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लाईव्ह विथ मनीष. आपकी सादगी और बात करने का अंदाज इतना लाजवाब है कि शब्द कम पड़ रहे हैं. सच तो ये है कि कुछ लोग सिर्फ नज़र नहीं आते बल्कि सीधे दिल में उतर जाते हैं, जैसे कि आप. ओ माय गॉड, ओ माय गॉड. थैंक यू लाइव विथ मनीष, थैंक यू सो मच. बहुत खूब लिखा आपने, बहुत अच्छा लगा. प्लीज़ मेरे चैनल को ज्वाइन होना और मेरे लाइव पे हर रोज़ आना. दोपहर को लाइव होता है मेरा, तो प्लीज़ चैनल को बेल आइकन पर क्लिक करना. मेरी नोटिफिकेशन आप तक पहुंच जाएगी. हाय सिद्धी, लाइक डन 6. थँक यू सो मच सिद्धी ताई. मानसी पण बोलते, हॅलो रोशनी ताई. सिद्धी ताई म्हणतात हाय मानसी. मानसी, रोशनी, सॉरी सिद्धी, तुझं जेवण झालं का, जेवलीस का, नक्की सांग. मानसीचं तर झालंय. मानसी बोलते जेवलीस का रोशनी ताई, असं विचारते. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह विथ मनीष. आपने खाना खा लिया. आप मराठी हो या हिंदी हो, मुझे प्लीज बताना. वैसे मैं आपसे बात करूंगी, प्लीज बताना. सिद्धीताई म्हणतात अगं मला यूट्यूबकडून एडिटिंगचं ॲप मिळालं, नोटिफिकेशन आली मला. हो का, म्हणजे काय असतं मला पण नाही कळलं. प्लीज कोणाला माहिती आहे का. अगं मला यूट्यूबकडून एडिटिंगचं ॲप मिळालं, नोटिफिकेशन आली मला. सिद्धी ताई म्हणतायत हो जेवली. मानसी बोलते अगं आजच्या रोशनी ताईचा सांगा कसं काय ते, मलाच नाही माहीत. तिकडून एडिट करतात प्रीतिया ताई व्लॉग वगैरे. हां पण ते आपल्या वायटी स्टुडिओमध्ये त्या नोटिफिकेशन येत असतात वाटतं आपल्या हेल्पिंगसाठी. हो हो मंडळी लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि पटापटा लाईव्हला कमेंट करा मंडळी. सिद्धीताई म्हणतात यूज कसं करतात ते मला नाही माहीत, यूट्यूबला सर्च करेन मी अँड सांगेन. ओके रोशनीताई, रोशनी प्लीज आम्हाला सांग तुझ्या लाईव्हमध्ये ते कसं करतात ते. तुझं लाईव्ह असेल तेव्हा आम्ही जॉईन होऊ. मानसी बोलते डायरेक्ट तिकडून करू शकते ताई तू. ओके, यूट्यूब पण आपल्याला ॲप देतं म्हटलं, मस्तच. सिद्धीताई म्हणते तुला आली का नोटिफिकेशन प्रीतिया. येतात ग पण मी ते ओपनच करत नाही, काय आहे मलाच कळत नाही. येतात मला नोटिफिकेशन तशा, म्हणजे यूजसाठी हे असं तसं म्हणजे नोटिफिकेशन येतात मला, पण मलाच कळत नाही की कसं यूज करायचं. आणि ते इंग्लिशमध्ये सगळं केलेलं असतं, त्यामुळे मलाच काही कळत नाही. ते फॉरेनरची भाषा असते त्यात, तर कळतच नाही काय. सिद्धीताई म्हणतायत आली असणार बघ, चेक कर. हो मी करेन. ओके. बाकी काय सिद्धी, कशी आहेस तू. ग्रोथसाठी बरं आहे ते. ग्रोथसाठी असेल म्हणजे ते यूट्यूबचे ॲप वापरून आपण आपले एडिटिंग करू तर त्याचा यूट्यूबला पण फायदा आहे. बरं आहे ते. मंडळी लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज पहा. प्रिया K3R40, हाय, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पटापटा कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलला जॉईन करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, तेव्हा माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा.
कोकणची माणसं साधी भोळी. सिद्धीताई म्हणतायत आज लाईव्ह नसणार माझी, उद्या असेल. ओके ओके, चालेल रोशनीताई, उद्या सांग मग आम्हाला सर्च करून. अंकुश लांजेवार म्हणतायत नमस्कार ताई. अंकुश दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे, स्वागत आहे चॅनलला पुन्हा एकदा तुमचं. मला वाटलं विसरलात अंकुश दादा. विलास सावंत म्हणताय हॅलो ताई नमस्कार. विलास सावंत रत्नागिरी, गणपतीपुळे येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू सो मच विलास दादा, थँक्यू सो मच. पण मी तर सर्वांना सांगू इच्छिते की आपलं हे नवीन वर्ष नाही आहे, आपलं नवीन वर्ष पाडव्याला येतं मंडळी. आणि आपल्या मराठी माणसांच्या नवीन वर्ष हे पाडव्यालाच असतं. त्यामुळे मी पाडव्याची वाट बघते नवीन वर्षासाठी. आणि हे इंग्रजांचं इंग्लिश वर्ष आहे, हेही सेलिब्रेट करतात, करण्यात काही हे नाही आहे. पण जे हार्ट टचिंग आहे ते मराठी वर्ष. काय म्हणताय याच्यावर नक्की सांगा. अंकुश दादा म्हणतायत अजून काय चालू आहे ताई? अजून काही नाही चाललंय, थंडी आहे इकडे. मानसी बोलते पाहिला टाइम फिक्स ठेव रोशनी ताई, त्या टाइममध्ये तुला लोक रोज लाईव्हला येतील. हो बरोबर आहे. एक मिनिट. नमस्कार मंडळी, सॉरी थोडासा बाहेर गेलेली, बेल वाजलेली म्हणून. अंकुश दादा म्हणतात नाही विसरले, टाईमच नाही मिळत लाईव्ह जॉईन करायला. ओके दादा, मी माझं पण लाईव्ह महिनाभर चालूच नव्हतं, गावी गेल्यामुळे भावाच्या लग्नासाठी गेलेली. अंकुश दादा म्हणतात सिद्धीताई म्हणतात हो ग आज मला वेळच नाही आहे, 31 आहे अँड मिस्टरांसोबत जाणार आहे हॉटेलला हेल्पसाठी, गर्दी असणार ना त्यामुळे आज नाही आहे. ओके ओके सिद्धीताई, दादांना प्लीज मदत कर, खरंच त्यांना तुझ्या सपोर्टची गरज आहे. यासोबत म्हणजे यूट्यूब पण आहे, पण त्याला तुझी पण गरज आहे त्यांना. तर नक्की खूप चांगलं काम करते रोशनीताई. मानसी बोलते रोशनीताई खरंच टाइम फिक्स ठेव, तू कधी 4 ला बी 5 कधी 8 घेतेस तर तुझी लाईव्ह असं समजणार नाही. ओके सिद्धीताई म्हणतायत हां अगं मानसी, तिला सध्या म्हणजे तिच्या तारेवरची कसरत आहे सध्या, म्हणजे लाईव्ह पण आहे तिला घ्यायचं, पण मिस्टरांना पण हेल्प करायची आहे. त्यामुळे फर्स्ट प्रायोरिटी तिची हजबंड आहेत, मिस्टर आहेत. तर रोशनी तू बरोबर करतेस की त्यांना पण हेल्पची गरज आहे, ते तुझ्याकडनं अपेक्षा ठेवू शकतात की तू त्यांना हेल्प करशील. त्यामुळे बघ खरं ते तर चांगलंच करतेस तू, पण लाईव्ह घेतेस हे पण चांगलं आहे. पण मानसी बोलली ते पण बरोबर आहे की म्हणजे टाइम फिक्स ठेवायचा. पण बघा आता सिद्धीताई म्हणतायत, मानसीताई हसतायत. विलास दादा म्हणतायत हॅलो ताई, आपलं म्हणणं बरोबर आहे, परंतु दिनक्रम हा इंग्रजी वर्षानुसारच चालतो. हा
ते तर आहेच. मानसी सिम्बॉल पाठवले आहेत आणि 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 मानसीचेच सिम्बॉल आहेत. बापरे. ओके, मी असंच सांगितलं. हा बरोबर. नाही, तिला वाटतं काम आहे म्हणूनच वाटतं ती लाईव्ह घेऊ शकत नाही आज, कारण 31ला म्हणजे हॉटेलमध्ये लोक जास्त जातात त्यामुळे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मानसी, आज तुझा काय प्लॅन आहे? माझ्या मैत्रिणीने मला आप्पे दिले, आप्पे खाते. ओके, सपोर्ट कमेंट आहे. थँक्यू मानसी. सिद्धीताई, हो ना ग प्रीतिया, माझी कसरत चालू आहे सध्या, त्यामुळे मागे पुढे होतोय, पण एक टाइम फिक्स ठेवणार. असू दे ग, थोडंसं तू आता तिकडे नवीन गेली आहे, तुला पण तिथं सेट व्हायला टाइम लागेल. एकदा टाइम कळला की होईल ॲडजस्ट ऑटोमॅटिक. ओके, मानसी बोलते आज नाही करत आम्ही, पाडवा मराठी आहे ना. हो हो, आणि आज एकादशी पण आहे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बरोबर आहे, मी जस्ट सांगितलं रोशनीताई, तुझं पण बरोबर आहे. टाइम फिक्स राहिला तर लोकांना म्हणजे नोटिफिकेशनची गरज नाही, ते ऑटोमॅटिकच्या टायमिंगला जॉईन होतात. सिद्धीताई म्हणतात हो ग मानसी. मानसी बोलते आणि आज उपवास. हा उपवास आहे का? आमचा उपवास नाहीये, बस खातोय आम्ही व्हेज. सुनीताई, आप्पे खूप मस्त आहेत आणि मुलं डोसे खातात. मी दोन आप्पे घेतले. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मानसी होते लोकांना सवय झाली ना, आणि लाईव्ह नाही घेतली की कमेंट करतात लाईव्ह नाही आज असं. वा मानसी, तुझी ग्रोथ चालली आहे, खूप चांगलं वाटलं. रोशनी बोलते खाका. जेवायला टाइम आहे ना, त्यामुळे मैत्रिणीने आणून दिले मला, म्हटलं खाऊया थोडस. प्रीत्या ताईला त्या दिवशी विचारत होते. कोण ग? कोण विचारत होतं? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. सुलोचना ताई आहेत ना, त्या विचारत होत्या बघ तुला प्रीतिया ताई. हा ग, म्हणजे त्या दिवशी मी रविवारी नाही सोमवारी जेव्हा फर्स्ट लाईव्ह घेतलं ना, परत आल्यावर, तेव्हा जी जुनी माणसं सगळी होती ती सगळी आली लाईव्हला. खूप बरं वाटलं मला असं वाटलेलं की विसरली असतील. सुलक्षाताई होत्या, सगळी होती. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. छान आहे, मी लाईक केलं आहे रोशनीताई, थँक्यू सो मच. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सिद्धीताई म्हणतात ओके, थँक्यू मानसी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा पटापटा. मी जरा बाहेर जाते, बाहेर जाऊन बोलते तुमच्याशी. हा मी बोलली ताई गावी आहे, लवकरच घेईल ताई लाईव्ह. हा का मानसी? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अरे देवा, बेडशीट कुठे गेली? झोपली बेडशीट. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. खूप थंडी आहे इथं, जम्मूमध्ये खूप थंडी आहे. हवा बघा कशी चालली आहे भरपूर, आणि स्वेटर घातलंय, पण थंडीमध्ये खूप मस्त वाटतं, मजा येते.
मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा. हे पहा मंडळी, हे मनी प्लांट माझं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सिद्धी म्हणतायत वा, ये बर्फीली हवाए. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल, कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला जाऊन आणि कमेंट करत राहा. आणि चॅनलला जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून टोमॅटोची पिल्लं दाखव ग, मोठी झाली का. ओके दाखवते. अगं आम्ही गावी गेलो ना, त्यामुळे मी त्याला असं करून लावलेलं ना टेरेसवर, त्यामुळे हे बघ आहे थोडीशी बरी. मंडळी ही पहा टोमॅटोची पिल्ले, जी मी माझ्या शॉर्ट्सवर दाखवलेली. आता टोमॅटोची पिल्ले मोठी होत आहेत. वा, मोठी झाली. हा, टोमॅटोची पिल्ले मोठी झाली आहेत आता. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला जाऊन आणि कमेंट करा. सध्या जम्मूमध्ये आहे मी आणि जम्मूमध्ये खूप थंडी आहे, म्हणजे टेम्परेचर खूप हे होते आणि उद्या पाऊस पण दाखवते. म्हणजे इथल्या भर थंडीमध्ये पाऊस पडणार आहे उद्या. म्हणजे कपडे तर सुकतच नाही आहेत आमचे, म्हणजे म्हणजे आज धुतलेले कपडे 2-3 दिवसांनी सुकतील असं वातावरण आहे आणि धुकं असतं सारखं. पण मी आज थंडीत बसली आहे, तुम्हाला दाखवते थंडी कशी सहन करतोय. परी खुशी झोपली काय? नाही ग, अभ्यास करत होती. आणि माझ्या समोरची एक ताई आहेत ना, त्यांनी मसाला डोसा आणून दिला, मग ती दोघं खात आहेत. समर्थ होते, आम्ही दोघं जात आहे आयफोन झाला. आयफोन झाला, आम्ही दोघं जात आहे आयफोन झाला म्हणजे काय? हे बघा कशी हवा येते. कहने लगी है हवाएं, बहने लगी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. सिद्धीताई म्हणतायत दाखव ग बाजू. हा व्ह्यू धूक पडलं ते एवढं दिसत नाहीये ग, पण हे बघ थोडंसं असं आता एवढं दिसत नाहीये. आता एवढं काही दिसत नाही. म्हणजे आम्ही दोघंच चाललो आहे आयफोन घ्यायला. ओके, आयफोन घेतोय का? लय भारी. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सिद्धीताई म्हणते मस्त आहे, सकाळचं असतं धुकं, पण मला सकाळचं बाहेर पडायची हिंमत होत नाही. पण आता जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा मी दाखवत जाईन, कारण ऑप्शन नसणार आहे माझ्याजवळ की थोडंसं झोपून राहावं थंडी आहे म्हणून, कारण स्कूल सुरू होणार आहे आणि त्यामुळे नो ऑप्शन. तर म्हणजे लवकर जॉईन व्हा. आताच मी सुट्टीवरून आलो, त्यामुळे थोडंसं थंडी जमत नाही आहे. त्यानंतर सिद्धीताई हसते. कांता निकम, नमस्कार कांता दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला पुन्हा एकदा. सिद्धीताईसाठी खास. ओके, सिद्धीताईसाठी खास आयफोन घ्यायला जात आहे बघ सिद्धीताई. समर्थ तुझ्यासाठी आयफोन घ्यायला जात आहे, लय भारी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. सिद्धीताई म्हणते काय ते माझ्यासाठी खास. नीलम ताई आल्या नाही, काल आलेल्या, आज नाही आल्या. कांताताई म्हणते मी अमृता आहे ताई, तुमचं जेवण झालं का? ओके, तुम्ही अमृता आहात का? हाय अमृता. नाही हो, जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. मिस्टर आले की. तुम्ही जेवलात का ताई? नक्की सांगा आणि प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. सिद्धीताई म्हणतायत वा माझ्यासाठी आयफोन. येस मान्स. रोशनीताई तुझ्यासाठी आयफोन घ्यायला चाललाय समर्थ. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि कमेंट करा चॅनलला.
समर्थ म्हणते माझ्या मित्राचं बहिणीचं नाव आहे सिद्धी, चेकिंग कराल तर मी चालू आहे फोनची. हो का? आम्हाला वाटलं ह्या सिद्धीताईंसाठी खास घेतोयस की काय. सिद्धी अरे रे, सिद्धीताई म्हणते ऑलेले. अमृताताई म्हणते माझी मैत्रीण म्हणजे किती छान दिसतात ते. कोण ताई, कोणाबद्दल बोलताय? बाळासाहेब नमस्कार, दोन्ही केलं शुभ दुपार. सिद्धीताई म्हणतात मी खुश झाली होती. बाळासाहेब तुम्ही कुठून बोलताय? आणि दोन्ही केलं शुभ दुपार म्हणजे मला काही कळलं नाही. समर्थ मध्ये सिद्धीताईला जॉईन केलं आहे. ओके सिद्धीताई तुला जॉईन केलं आहे समर्थने. सांगोला बाळासाहेब बोलतायत सांगोलावरून. स्वागत आहे बाळासाहेब तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कसे आहात तुम्ही? सिद्धीताई म्हणते ओके. थँक्यू सो मच समर्थ सिद्धीताईला तुम्ही जॉईन केल्याबद्दल. बाळासाहेब म्हणते लाईक आणि सबस्क्राईब. थँक्यू सो मच. बाळासाहेब दादा तुम्ही प्लीज चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचतील जेव्हा जेव्हा लाईव्ह असेल तेव्हा. मी रोज दुपारची लाईव्ह असते तर नक्की एकदा बेल क्लिक करा. आणि सिद्धीताई म्हणतात कधी केलं काल का असं विचारताय समर्थला. कधी जॉईन केलं सिद्धीताईंच्या चॅनलला नक्की सांग. मानसी बोलते हाय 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 बाय म्हणते की हाय म्हणते गो. आता मी घरात जाते, कॅपॅसिटी संपली माझी. समर्थ हाय समर्थ, कसं आहेस तू? लाईव्हला पुन्हा एकदा स्वागत आहे तुझं. सतीश शर्मा लाईक डन 9. थँक्यू सतीश दादा, स्वागत आहे तुमचंही माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही समर्थ आणि सतीश दादा? मानसी बोलते सम्राट बोलतोय सम्राट बोलतोय प्रीतीताई हाय. समर्थ सतीश दादा म्हणते प्रीतीताई नमस्कार रामकृष्ण हरी. सतीश दादा रामकृष्ण हरी, कसे आहात तुम्ही? सम्राट म्हणतोय कुठे आहेस? मी जम्मूला आहे. मानसी बोलते हाय सतीश दादा. सतीश दादा म्हणताय ओम विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल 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 जय हरी जय हरी. समर्थ बोलते मी नंतर येतो, मम्मीच्या मामीचे भांडण झाली. अरे देवा. सम्राट बोलतोय सम्राट नाव ओके सम्राट. सतीश दादा म्हणतात मनीषजी नमस्ते रामकृष्ण हरी. सतीश दादा म्हणतात विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सतीश दादा जेवलात का? सम्राट बोलते मानसी ताई. सतीश बोलतोय सतीश दादा म्हणतात मी बरा आहे ताई. ओके सतीश मी ठाण्यावरून आहे ताई मुंबईला. ओके सतीश दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते सम्राट दादा नमस्कार. सतीश दादा म्हणतात मानसी ताई क्षमा करावी बोलून टाईप केला म्हणून तसं झालं. ओके मानसी ताई बोलतायत एवढ्या थंडीमध्ये बसू नको. आली ग आली, कान लाल झाली माझ्या थंडीत. स्काय म्हणते बाय सी यू सून. स्काय भाई आप आए और तुरंत से जा रहे हो क्यों? सत्यजित दादा नमस्कार. हाय ताई नमस्कार, शुभ दुपार. सत्यजित दादा कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी लाईव्ह आलात. सतीश दादा म्हणते हो प्रीतीताई माझे जेवण झाले, तुम्ही जेवलात का? नाही दादा, मिस्टर येणार आहेत आता ड्युटीवरून, मग आम्ही जेवू दोघंही एकत्र. सत्यजित दादा म्हणते मानसीताई हाय. सत्यजित दादा आज काय 31 आहे ना, आज काय गावरान कोंबडं वगैरे आहे की नाही? सिद्धीताई म्हणते चल प्रीती येते मी, जाते हॉटेलला, तयारी करायची आहे सगळी जाऊन. हो हो रोशनी खूप छान.
आणि तिथलंच तू हवं तर लाईव्ह घे, काय टेन्शन नाही. बघ मोबाईल ठेव आणि लाईव्ह सुरू कर तुझं. सतीश शर्मा म्हणते ताई जॉईन झालो आहे, कमेंट केली आहे. ओके सतीश दादा, थँक्यू सो मच. बेल आयकनवर पण क्लिक करा. स्काय बोलतोय अपनी भाषा में मुझे कुछ ऐसा बोलो कि समझ भी ना आए. सॉरी भाई, ये मेरा लैंग्वेज मराठी है इसलिए आपको नहीं समझ में आ रही है, लेकिन आप मुझसे कुछ बात करोगे तो मैं उसका आंसर दूंगी हिंदी में ही. सिद्धीताई बोल रही है, सिद्धीताई बोलते बाय एव्हरीवन. मानसी बोलते सत्यजित दादा ओळखलं का मला? वा मस्तच. नमस्कार दादा. सिद्धीताई लाईव्ह म्यूट करूची लागतली. हा मग काय करायची म्यूट आणि असंच ठेवायचं. घेतली तर हा मग काय झालं, घे ना, काय नाही. आणि नाही घेतलीस तरी म्हणजे नाही म्यूट केलंस तरी चालतंय ना, काय होतं. सत्यजित दादा म्हणताय हो ताई, आज संध्याकाळी आहे गावठी कोंबडं. वा वा वा. पण आज एकादशी आहे सत्यजित दादा. सत्यजित दादा म्हणतो हो मग मानसी ताई. सिद्धीताई म्हणता बोलूक पण नाही गावाचा आणि टाईप करूक पण नाही गावाचा. नको बोलू, फक्त तू लाईव्ह असं ठेव, निदान ते म्हणजे रेसिपी बनवताना तरी बघतील ना, म्हणून सांगते. सतीश शर्मा म्हणतायत, सतीश दादा म्हणतायत सिद्धीताई म्यूट लाईव्ह नका घेऊ. हा मी तुला ते सांगते की म्हणजे तुम्ही बोलू नका, पण व्हॉइस ऑन ठेव, जेणेकरून तुझं लाईव्ह चालेल तरी. नया साल मुबारक. थँक्यू सो मच काय भाई, आपको भी. मानसी बोलते कोंबडं नको आज, कारण एकादशी आहे. मानसी बोलते सत्यजित दादा जेवण झालं का? सतीश दादा म्हणते विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सिद्धीताई म्हणताय चला बघते कसा ऍडजस्ट होतात. रेसिपी करताना दाखव गो, रेसिपी म्हणजे भाऊजी आता तयारी करताना नको, रेसिपी करताना दाखवते. सत्यजित दादा हो मानसी ताई जेवण झालं आणि पार्टी आहे आज संध्याकाळी, गावरान कोंबडं. वा वा वा. काय बोल रे. धन्यवाद. सिद्धीताई बोल रही है ओके सतीश दादा. मानसी बोलते येते मग सत्यजित दादा. ओके मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुम्ही लाईक पण करत नाही आहे, जॉईन पण होत नाही आहेत आज. सतीश दादा म्हणतात, सत्यजित दादा म्हणतायत या ताई. ओके. सतीश दादा म्हणताय सिद्धीताई म्यूट लाईव्हने मॉनिटाईजला प्रॉब्लेम येतो. ओके असं आहे का सतीश दादा? मग रोशनीताई नको घेऊ ग म्यूटमध्ये घेशील तर अनम्यूटच घे, म्यूटमध्ये नको घेऊ. रवी दादा नमस्कार, बोला की ताई. रवी दादा कसे आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हला. सत्यजित दादा म्हणते प्रीती ताई गावठी कोंबडं कधी मग? गावठी कोंबडं मी कधी खाल्लं तेच सुट्टीमध्ये पण नाही गावठी कोंबडं खायला विसरली. मासे मात्र यावेळी सुट्टीत खूप खाल्ले. रवी दादा म्हणते ओळख चालती का? रवी दादा तुम्हाला विसरणार असं होणार का? मला वाटलं तुम्हीच विसरला असणार. सतीश दादा म्हणते रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सतीश दादा. मानसी बोलते आज रोशनीताई तुला क्रांतीताईने, माधुरीताई, रीनाताई सगळ्या आहेत. म्यूट ठेव सपोर्ट करायला मी आहे. रवी दादा म्हणतात मजेत ताई. प्रीतिया मानसी बोलते प्रीतिया ताई येईल. हो हो मी येणार आहे, मला फक्त टाइम सांगा. सिद्धीताई म्हणतात ओके मानसी. रवी तिडके म्हणतात मी कसा विसरेन बहिणीला, मला वाटलेलंच दादा नाही विसरणार. थँक्यू सो मच दादा, तुम्ही नाही विसरलात बहिणीला. सत्यजित दादा म्हणतात मानसी ताई गावरान कोंबडं. मानसी बोलते तुला सपोर्ट करायला खूप आहेत रोशनी ताई, कशाला टेन्शन घेतेस. पण दादा म्हणतायत की म्यूट मध्ये नको करू, मॉनिटाईज करायला प्रॉब्लेम होतो, कारण आपण दिसतच नाही, तर फक्त आवाज नाही आपला दिसत नाही, त्यामुळे चॅनलला हे होणार, म्हणून म्हणत असतील. सतीश दादा म्हणतात ताई आपले 44,700 मेंबर आहेत. वाव दादा खूप छान. चॅनल मॉनिटाईज झालं का सतीश दादा तुमचं?
मानसी बोलते रोशनीताई तुला बोलली ना घे. ओके ओके रोशनीताई घे ग बाई तू बिंदास. सिद्धीताई म्हणतायत ओके. सतीश शर्मा म्हणतायत बाय बाय प्रीतीताई पुन्हा भेटू. रामकृष्ण हरी काळजी घ्या. हो सतीश दादा तुम्हीही काळजी घ्या आणि प्लीज मला उत्तर द्या ना तुम्ही. तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का? फर्स्ट टाईम कंप्लीट जाऊन मॉनिटाईज झालं का चॅनल प्लीज सांगा. सतीश दादा म्हणतायत बाय बाय म्हणतायत. मानसी बोलते हवं तर मध्ये मध्ये बोलत जा जमलं तर. ओके मानसी बोलते. रोशनीताई मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बहने लगी हा रोशनीताई. सिद्धीताई म्हणते चला बाय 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 रोशनी. चला बाय म्हणते रोशनीताई. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. जमलं तर घेते रोशनीताई. घे रोशनीताई. ओके सिद्धीताई मध्ये 8 वाजता घेऊन जमलं तर लाईव्ह. ओके रोशनीताई. हो ताई हो ताई मॉनिटाईज आहे ताई. ओके सतीश दादा खूप छान. खूप बरं वाटलं की एखाद्या मराठी माणसाचं चॅनल मॉनिटाईज झालंय. खूप खूप पुढेही तुमचं चॅनल खूप चांगलं ग्रोथ व्हावं असं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलकडनं काय बेस्ट विशेष. आणि आम्हालाही सांगा दादा तुमच्याकडनं जर काय आमच्यासाठी जर हेल्पिंग टिप्स असतील तर नक्की आम्हाला सांगा. कारण आम्ही तर नुकतंच चालू केलं आहे. एवढं काही माहीत नाही आहे पण एक प्रयत्न आहे. जर तुम्हाला जर आम्हाला काही चांगल्या टिप्स द्याव्याशा वाटल्या तर नक्की द्या. माझी लाईव्ह आहे 6 वाजता. ओके ब्ल्यू कधी हवा काढ हवा तर. नाही राहू दे मानसी. म्हणजे आपल्याला जर हे असेल टेन्शन असेल तर तो काढून घेतात नाही तर राहिला तरी काही फरक नसतो. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. अजून फक्त 15 मिनिटं मी लाईव्ह आहे त्यानंतर लाईव्ह एंड होणार आहे तर लवकरात लवकर जॉईन व्हा. मानसी बोलते ओके. मानसी आज काय होतं जेवायला नक्की सांग. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलला. आणि मंडळी आज 31 आहे तर मी असं सांगू इच्छिते सर्वांना की प्लीज जास्त पिऊन गाडी वगैरे चालू नका. व्यवस्थित सफर करा. घरापर्यंत व्यवस्थित पोहोचा. तर घरी जाऊन काय ती प्यायची तर प्या पण असं ह्याच्यामध्ये रस्त्यावर पिऊन तुम्ही प्लीज गाडी वगैरे चालू नका. त्यामुळे तुमचाही जीव धोक्यात आहे आणि दुसऱ्यांचाही जीव धोक्यात असू शकतो. त्यामुळे प्लीज या गोष्टीची काळजी घ्या. कारण प्रत्येक 31 येतं आणि त्याबरोबर खूप वाईट घटनाही ऐकायला मिळतात. तर प्लीज नक्की या गोष्टींवर म्हणजे लक्ष द्या. विजय दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर नक्कीच या गोष्टींवर विचार करा. कारण स्वतःच्या एका चुकीमुळे दुसऱ्या अनेकांचे जीव धोक्यात घालतो आपण. त्यामुळे खरंच खूप टेन्शन दुसऱ्यांना आपण देतो. किंवा कधी कधी लोक पितात 31च्या नाईटला आणि मग खूप धिंगाणे करतात. त्यामुळे दुसऱ्यांना खूप त्रास होतो. तर अशा गोष्टी काही करू नका. श्रावणी गोडके
नमस्कार श्रावणीताई, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. हाय श्रावणी, प्लीज डबल टॅप करना. श्रावणी म्हणता काय म्हणता? हाय म्हणता? हाय म्हणते मी तुला. हाय म्हणता नाव आहे का तुझं? तुम्हारा नाव म्हणता आहे क्या? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. माझं लाईव्ह आता थोड्या वेळात संपणार आहे. काय ताई विसरली? नाही रे बाबा, मी विसरली नाही. मी कोकणात गेलेली माझ्या गावी, त्यामुळे लाईव्हच घेतलं नाही. मी विसरली नाही कोणालाच. मंडळी मी हरीश कोल्पे, हाय, कुठून आहेस तू? हाय हरीश दादा, नमस्कार. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. तू कुठला आहेस नक्की सांग मला. श्रावणी बोलते, माझी गावच मंथा आहे. ओके, मंथामधून बोलतेस का? खूप छान श्रावणी, प्लीज चॅनलला जॉईन हो. माझे छान छान कोकणातले व्हिडिओज आहेत, आणि आता लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे, तर तिथलेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला अवेलेबल आहेत. तर नक्की एकदा पहा, जेणेकरून कधी तुम्ही जम्मू काश्मीरला फिरायला आलात तर तुम्हाला त्याची हेल्प होईल नक्की. तर मानसी बोलते, किती छान वाटतं ना आपलं लाईव्ह घेत बसलो आणि आपल्याला कोणी विचारत असेल की लाईव्ह का नाही घेत असं तुला विचारत होत्या. हो मानसी, म्हणजे हे पण खूप छान वाटतं. आणि जर आपली म्हणजे जी अगोदरची माणसं आहेत आपल्याला सपोर्ट करत होती, ती माणसं जर आली परत तर खरंच खूप बरं वाटतं. नीलमताई नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हला माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी बोलते, आपली ओळख पण होते, छान वाटतं. आणि हा, खरंच खूप वाटतं. श्रावणी बोलते, मी सबस्क्राईब केलं दीदी. थँक्यू श्रावणी. मला खरंच खूप बरं वाटलं की तू लाईव्ह म्हणजे माझ्या लाईव्हला आलीस आणि चॅनलला जॉईन केलंस. पण बेल आयकॉनवर क्लिक नक्की कर, जेणेकरून माझे लाईव्हच्या नोटिफिकेशन वगैरे तुझ्यापर्यंत पोहोचतील. तर काय होतं, आपण सबस्क्राईब करतो आणि नंतर मग आपल्याला परत आपल्याला त्यांचं मिळत पण नाही लाईव्ह. तर प्लीज एकदा बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक कर, बेल आयकॉनवर जाऊन, त्यामुळे माझे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना मिळतील. तर हे एक काम नक्की करा माझ्यासाठी. थँक्यू सो मच श्रावणीताई, थँक्यू, खूप खूप धन्यवाद. मानसी बोलते, हाय नीलमताई. नीलमताई म्हणते, हाय मानसीताई. नीलमताई जेवलात का नक्की सांगा. कशा आहात नीलमताई असं मानसी विचारते. श्रावणी, बरं दीदी. ओके, थँक्यू सो मच श्रावणीताई, खूप खूप धन्यवाद. तू काय कॉलेज वगैरे करते का नक्की सांग. मानसी बोलते, तुम्हालाच मगाशी मी विचारलं नीलमताई. ओके, नीलमताई म्हणतायत, मानसी ताई तुला विचारत होतं मी प्रीतिया ताईला. हो, काल नीलमताई विचारत होत्या, मानसी ताई आली नाही का लाईव्हला तुमच्या. तर मी म्हटलं तिच्या कमेंट येत नव्हत्या काल, तर आज येत आहेत तिला कमेंट. मानसी बोलते, थँक्यू नीलमताई. लाईव्हला माझ्या 6 वाजता माझ्या येते लाईव्हला. तर तर नीलमताई, मानसीचं 6 वाजता लाईव्ह आहे, तर नक्की त्याला पण भेट द्या एकदा. आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. आणि प्लीज पटापट सर्वांनी कमेंट करा. श्रावणी बोलते, नाही मी 7th आहे. ओके, मग अभ्यास वगैरे कसं चाललाय? 7th आहेस तर खूप छान अभ्यास कर खूप, आणि खूप मोठी हो. आई वडिलांचं नाव खूप पुढेपर्यंत नेहे, कारण मुली ह्या आई वडिलांचा जीव असतात. आणि नक्की तुझ्या आई वडिलांचा तू जीव असशील. आणि खूप अभ्यास कर, खूप मन लावून अभ्यास कर श्रावणी. नीलमताई म्हणते, मानसी ताई अगं तुझं चॅनल नाही सापडत मला. ओके. मग माझ्या मानसी, माझ्या कुठल्या तरी एका व्हिडिओला जाऊन कमेंट कर, म्हणजे तिथून तुला ते जॉईन करतील. नवीन व्हिडिओवर जॉईन कर, म्हणजे नवीन शॉर्ट्सला वगैरे. श्रावणी म्हणते, छान चालू आहे दीदी. हा श्रावणी, खरंच खूप छान अभ्यास कर आणि मला सांग, म्हणजे तुझा अभ्यास, म्हणजे तुला नाही जमलं लाईव्हला यायला चालेल, पण कधीतरी येऊन सांग की तुझा अभ्यास वगैरे कसा चाललाय. मला ऐकायला आवडेल, कारण मला ही अभ्यासाची खूप आवड आहे.
त्यामुळे मी माझ्या मुलांना पण ओरडत असते, चला चला अभ्यासाला बस. माझी पण मुलगी एक LKGला आहे आणि एक 3rd स्टँडर्डला आहे. नीलमताई म्हणतायत ते कसं जॉईनिंग करू? म्हणजे तिथं जाऊन माझ्या चॅनलला गेलात ना की तिचं एखाद्या कोणत्या व्हिडिओला करते ते पण सांग गं मानसी. कोणत्या व्हिडिओला कमेंट केली आहेस तिथून त्या तुम्हाला जॉईन होईल. मानसी बोलते कप घाल डोल वाटतेस एकदम प्रीतीताई. कॅप घालू का? डॉल वाटते मग. घालते घालते. श्रावणी बोलते हो दीदी थँक्यू. थँक्यू नको म्हणू ग. ठीक आहे श्रावणीताई, थँक्यू सो मच तू आलीस लाईव्हला. आता मी लाईव्ह संपवते. खाली दुधाची गाडी आली आहे, मला जावं लागणार आहे. थँक्यू सो मच सर्वांनी माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. नीलमताई म्हणते हाय मानसीताई, फर्स्ट व्हिडिओ कमेंट केली आहे मानसीताई. ओके ओके. मानसी बोलते नीलमताई तुम्हाला सब करू का? मानसी बोलते टायपिंग मिस्टेक होत आहे. तर मंडळी सबस्क्राईब करा वगैरे एकमेकांना आणि पहा. मी आता लाईव्ह संपवते. XYZ हाय हाय XYZ प्लीज डबल टॅप. आणि आता माझं लाईव्ह संपवते. श्रावणीताई म्हणते दीदी खूप छान आहे. थँक्यू थँक्यू, तू पण खूप छान आहे. पराग सुधाकर मध्ये ताई साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराज, जय नंदुरबार. आपले भाऊ सुधाकर पगारे. पगारे दादा खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा तुमचं लाईव्हला. मी पण आता मला टाईम झाला आहे, बाहेर दुधाची गाडी आहे, मला जावं लागणार आहे. तर मी आता लाईव्ह संपवते. संध्याकाळी लाईव्ह जर असेल तर मी सांगेन, पोस्ट करेन. बाय बाय बाय.